मी भाविका जोशी, माझी EDD 21 ऑगस्टला होती. डॉक्टरनी मला फार एन्करेज केलं नॉर्मल डिलिव्हरीसाठी. आम्ही शेवटपर्यंत फार प्रयत्न केला पण शेवटी नाहीच झालं. तर मग फायनली आम्ही सी सेक्शनचं डिसिजन घेतलं. पण त्याच्या आधी जे मेंटल स्ट्रेस होतं ते मला जाणवलं नाही. डॉक्टर फारच कॉपरेटिव्ह होते. त्यांच्याबरोबर त्यांचे असिस्टंट डॉक्टर प्रिया मॅडम, इतर त्यांचा स्टाफ, ते फारच कॉपरेटिव्ह होते आणि आपल्याला सारखे एन्करेज करत होते. मला अजून दुसरं सांगायचं म्हणजे हे हॉस्पिटल अगदी घरच्यासारखंच आहे. तुम्हाला अजिबात हॉस्पिटलचं वातावरण जाणवणार नाही. खाण्याची पण सोय छान आहे, अगदी घरगुती जेवण आहे इकडे. आणि इतर स्टाफ, मावशा, नर्सेस म्हणा, इतर अजून दुसरा स्टाफ म्हणा, एकदमच कॉपरेटिव्ह आहे. लगेच हेल्प करायला येतात. आपल्याला काही अडचण असेल तर व्यवस्थित समजून सांगतात. इतर काही प्रॉब्लेम असेल तरी आपण विचारलं तर लगेच ते लोक आपल्याला कळवतात. त्यांच्यानंतर मला एक क्यूटची बेबी गर्ल झाली 27 तारखेला. 6 दिवस पुढे निघून गेलेले. आणि त्याच्यानंतर पेडियाट्रिशियन आनंद बेडेकर, त्यांनी पण आम्हाला फार छान गायडन्स दिलं. त्यांच्या खाली डॉक्टर असिस्टंट डॉक्टर आकाश, त्यांनी पण आम्हाला फार मदत केली. तर इतर ओवरऑल सगळं छान आहे. मी पुढच्या ह्यांना पण एन्करेज करेन की तुम्ही इथे या आणि अगदी तुम्हाला इथे बरं वाटेल. सो थँक्यू एव्हरी वन.